मिरजेत कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. 26 डिसेंबर रोजी कन्यारत्न प्राप्त झालेल्या कुटुंबाला देणार आर्थिक धनादेश. संघर्ष सफाई इतर संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा वाढदिवस दिनांक 26 डिसेंबर रोजी आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवस नियोजन समितीने विविध सामाजिक उपक्रम वैरण बाजार सिद्धार्थ बौद्ध विहार इथं आयोजित केलेले आहेत. दिनांक 26 डिसेंबर रोजी शासकीय आणि महापालिका रुग्णालयात कन्यारत्न प्राप्त झालेल्या कुटुंबाला आर्थिक धनादेश देऊन गौरवण्यात येणार आहे. कोरोना आपत्तीमध्ये जीवाची पर्वा न करता जनतेची सेवा करणाऱ्यांचा सत्कार आमदार अनिलभाऊ बाबर, आयुक्त नितीन कापडणीस, उपायुक्त स्मृती पाटील, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दिनांक 28 रोजी सफाई कामगार आणि कुटुंबाची मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे, याची माहिती उपाध्यक्ष शरद सातपुते यांनी दिली आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार. आमचे बंधुतुल्य मित्र कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे दादा 26 डिसेंबर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. यामध्ये सर्व क्षेत्रातील सफाई कर्मचारी बंधू आमचे, पोलीस क्षेत्रातील, डॉक्टर विभागातील, अशा अनेक विभागातील कोरोना योद्ध्यांचा सत्कार सन्मान करण्याचा उपक्रम, त्याचबरोबर वाढदिवसानिमित्त 26 डिसेंबर रोजी जन्मणाऱ्या जन्म घेणाऱ्या मुलींना आर्थिक स्वरूपात धनादेश देऊन त्यांच्या नावे FD करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रीडा स्पर्धा व त्याचबरोबर महाआरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. यामध्ये महापालिका क्षेत्रातील सर्व सफाई कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांसाठी शिबिर घेण्यात आलेलं आहे. उपचारसुद्धा ह्या शिबिरात करण्यात येणार आहे. या उपक्रमास सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर महेश कुमार कांबळे यांना आशीर्वाद द्यावा असे मी आवाहन करतो. आणि उद्या दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता आमदार अनिल बाबर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदा बापू व संजय विभूते व अनेक मान्यवरांच्या हस्ते कोरोना योद्ध्यांचा सत्कार वैरण बाजार सिद्धार्थ विहार येथे होणार आहे. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मी आवाहन करतो.